प्रकाश कामत, वाशी, नवी मुंबई। मी तुमच्या पुढे चारोळे म्हणत आहे। माझ्या पहिल्या चारोळीचं नाव आहे भ्रष्टाचार। सर्वांनी केला मनापासून छान विचार, तरच नष्ट होईल देशातील पसरलेला भ्रष्टाचार। दुसऱ्या चारोळीचं नाव आहे मैत्री। मैत्री नावाच्या नात्याची वेगळीच असते जाणीव, आयुष्यात भरून काढते प्रत्येक नात्याची उणीव। माझ्या तिसऱ्या चारोळीचं नाव आहे माझं मन। तुझ्या आठवणीने माझं मन होतं उदास, सतत तू जवळपास असल्याचा आज सुद्धा होतो मला भास। धन्यवाद।